ये कंटिन्यू. ओके आता क्लिअर दिसली. ओके आपल्याकडे बघायला लागला तू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मान्सून चालू झाला आहे आणि मान्सूनमधला पहिला ट्रेक भैरवगड संगमेश्वर चिपळूण आसपास आसुर्डेमध्ये भैरवगड आहे. आता आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली आहे. तुम्ही पाठचा बघू शकता. जो सह्याद्री मान्सूनमध्ये दिसतो तो स्वर्ग कुठेही मिळत नाही. चला तर मग एक्सप्लोअर करूया भैरवगड. Style is the answer to everything. A fresh way to approach a dull or dangerous thing. To do a dangerous thing with style is what I call art. आपण आहोत भैरवगडच्या जंगलात. तर तुम्ही एक झाड बघू शकता इथे किती उंच आहे. ॲक्च्युअल ट्रेक आता इथून चालू झाला आहे. हे घनदाट जंगल, हे आमची सगळी मुलं आता चालत आहेत. पाठी बघू शकता तुम्ही जंगल किती घनदाट आहे. लास्टला मीच राहिलो आहे, त्यामुळे आता मी पुढे जातो. जंगलात ओम ना नाव तुझं? हो, हा ओम आहे. माउंटेनिंग असोसिएशनचा ट्रेकला बॅक सपोर्ट करतोय. थ्रिलिंग अनुभव होता हा. हे जंगल जे आहे जबरदस्त घनदाट आहे आणि आम्ही सगळे आता त्यातून वाट काढत भैरवगडावर चाललो आहोत. We're gonna keep it low key, keep it softly spoken, with no strings tying you to me. I'm happy in your company with no emotion, 'cause my love deserves to be free. I never wanna look at a house in the garden, I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun for now. फायनली भैरवगड आम्ही उतरायला सुरुवात केली. हे तुम्ही बघताय पूर्ण उतार आहे. साधारण 3 तासानंतर आम्ही
भैरवगडला पोचलो. सुपर क्लायमेट होतं. धुकं एवढं होतं की समोरचा माणूस दिसत नव्हता आणि पाऊसही होता. त्यामुळे मग जे भैरवनाथाचं मंदिर आहे तिकडचं जास्त शूट करता नाही आलं. साधारण आता 2-2.5 तासात आम्ही खाली उतरू. भैरवगडाचा पायथा आहे.